आज आपण एकदम रसरशीत आणि खूप चविष्ट असा नारळी भात बनवणार आहोत। सगळ्यांनाच आवडणारा आणि मनाला तृप्त करणारा असा हा नारळी भात। त्यासाठी 1 वाटी बासमती तांदूळ व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखाद्या जाळीमध्येच 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आणि 10 ते 15 मिनिटं तसाच ठेवायचा। त्याला सोक करत ठेवण्याची बिलकुलही गरज नाही। आपण जर तांदूळ जास्त वेळ सोक करत ठेवला तर ते दाणे शिजताना तुटण्याची शक्यता असते। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कढईमध्ये 1 चमचा तूप ॲड करून छानपैकी विलायची ज्याचे फक्त वरचे तोंड ओपन करून घ्यायचे आणि ते ॲड करून घ्यायचे। सोबतच 2 ते 3 लवंग आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा। ह्यामुळे नारळी भाताला खूप छान असा सुगंध येतो। खूप काही गोष्टी ॲड करण्याची नारळी भातामध्ये गरज नाही। सिंपल असा हा नारळी भात खायला खूप चविष्ट लागतो। आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूट्सचे असे मोठे मोठे काप करून तेही तुपामध्ये जस्ट 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आणि त्यामध्येच आपण सोक करायला ठेवलेला जो तांदूळ होता स्वच्छ धुवून घेतलेला तो ॲड करायचा। होईल तेवढं पाणी आधीच निथळून गेलेलं असतं। हा तांदूळ तुपामध्ये व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा। जर थोडंफार तांदळामध्ये जे काही पाणी आहे ते तुपामध्ये परतून घेतल्यामुळे तांदूळ छानपैकी कोरडा पडायला लागतो। सोबतच आपण 1 वाटीच्या प्रमाणामध्ये गूळसुद्धा कापून घेऊयात। 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ आपण वापरायचा आहे। तांदूळ छान 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर थोडेसे ड्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 वाटी नारळ छानपैकी किसून घेतलेला आहे। ह्या ठिकाणी मी ओल्या नारळाचा उपयोग केलेला आहे। जर तुमच्याकडे घरी सुकं नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट असेल तर तुम्ही तेही वापरू शकता। आणि हे नारळसुद्धा भातामध्ये छानपैकी 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं। मस्तपैकी एकजीव होऊ द्यायचं आणि एकदम चिमूटभर मीठ टाकायचं। गोडाचा पदार्थ जरी असेल तरी त्याची चव बॅलन्स करण्यासाठी थोडंसं मीठ ॲड केलं पाहिजे, त्यामुळे चव आणखीन छान होते। तांदूळ आणि खोबरं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी ॲड करायचं। ह्या ठिकाणी तांदूळ आपण थोडासा सोक करून घेतला आहे तर 3 वाटीचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे। फक्त दुधामध्ये जर आपण हा तांदूळ शिजायला गेलो तर तो लवकर शिजत नाही, त्यामुळे दुधासोबत पाणी पण ॲड करायचं। तुम्ही नुसतं पाणी जरी ॲड केलं तरीही चालतं। दूध आणि पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये काही केशरच्या काड्या ॲड करायच्या आणि हे व्यवस्थित मिक्स करून झाकून एक 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची। मला ह्या ठिकाणी थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी वाटलं तर मी अर्धा वाटी पाणी आणखीन ॲड केलं होतं। त्याला व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटांसाठी झाकून वाफ काढून घेतली की तुम्ही बघू शकता की तांदूळ हा छानपैकी 70% जास्त शिजलेला आहे। खूप जास्त चिकट आपल्याला हा भात करायचा नाही आहे। जेव्हा तांदूळ चांगल्यापैकी थोडा शिजलेला असतो अशा वेळेसच आपण त्यामध्ये हा किसलेला गूळ ॲड करायचा। किसलेल्या गुळाच्या ठिकाणी आपल्याकडे गूळ पावडर असेल तरीसुद्धा ती आपण 1 वाटीच्या प्रमाणामध्येच ॲड करायची, कारण की 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ हा एक परफेक्ट मेजरमेंट आहे। जर तुम्हाला गोडाचं प्रमाण थोडं जास्त पाहिजे असेल तर तुम्ही थोडा गूळ आणखीन ॲड करू शकता। व्यवस्थित गूळ मिक्स केल्यानंतर तो मेल्ट होण्यासाठी त्याला परत 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती छान असा आपल्या भाताला रंग आलेला आहे। हा नारळी भाताचा सुगंध सर्व घरात दरवळतो। गॅस बंद करून सुद्धा एकदा आपण त्याला 2 ते 3 मिनिटं वाफ काढायची। एकदम मोकळा मोकळा आणि रसरशीत असा आपला नारळी भात फक्त 15 मिनिटांमध्ये बनून तयार होतो। फक्त नारळी पौर्णिमेलाच नाही तर इतर वेळेसुद्धा घरी काही गोडाचं बनवायचं असेल तर झटपट बनणारा आणि तेवढाच चविष्ट हा नारळी भात एकदम सोपा आहे। तर ह्यावर्षी नारळी पौर्णिमेला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। थँक्यू।